फ्राय करते आहे. तुम्हाला टोल मच्छी म्हणजे काय, तो एक प्रकारचा टोळ असतो आणि तो लांबचे लांब असतो पडवळसारखा. त्याचा मी तुम्हाला व्हिडिओवर फोटो दाखवे. त्यात मच्छी आणलेली आहे, त्याची मी फ्राय करते आहे. त्याचं लागणारं साहित्य दाखवते. ही टोल मच्छी आहे, ही गोल असते, लांबचे लांब असते गोल. आणि पुढे ना त्याची तोंड आहे ना अशी सोंडेसारखी असते, लांबचे लांब अशी गोल गोल मच्छी असते ही टोलाची. त्यासाठी आहे ना हे कोकम आहे, कोकमचा ज्यूस घेतला आहे काढून. ही मिरची पावडर आहे, हे कोकम ज्यूस आहे, हे मिरची पावडर आहे म्हणजे मसाला आहे घरातला कोकणी मसाला. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे म्हणजे ते चेचून घेतलं 1 चमचा. ही हळद आहे, हे तेल आहे आणि मच्छीला लावण्यासाठी पीठ आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मसाला मिक्स केला आहे आणि हे मीठ आहे. या पिठामध्ये आहे ना मीठ पण टाकलेलं आहे आणि मिरची पावडर टाकलेली आहे. आता मी पहिला आहे ना ह्याच्यामध्ये कोकमाचा ज्यूस आहे ना ते ओतते. त्याच्यानंतर मीठ टाकते. त्याच्यानंतर हे अद्रक लसूण घेतले चेचून. आणि हळद आहे. आता हळद कशी थोडीशीच घ्यायची. हे आहे ना याला कालवून आहे ना थोडं 2 मिनटं ठेवायचं, कारण गॅस पेटवून कढई तापेपर्यंत, तेल तापेपर्यंत असं म्हणून. तोपर्यंत ह्याच्यामध्ये मीठ वगैरे आहे ना त्याच्यात मुरतं, म्हणून असं कालवून जरा ठेवायचं. गॅस पेटवला आहे, हे भांडं पण ठेवलं आहे. आता जरा बारीक गॅस करते, त्याच्यामध्ये तेल ओतून ठेवते. आता याच्यामध्ये 1 चमचा मसाला टाकायचा. असं चांगला कालवून घ्यायचा, म्हणजे कसं 2 मिनटं असं मसाला लावून ठेवला ना, हे हळद हे अद्रक लसूण मीठ तर ते कसं पाणी नाही सुटत, ते सगळं पाणी आहे ना खेचून घेतो मच्छी. बघा पाणी आहे काय. आता ते पिठामध्ये बुडवून आहे ना तेलामध्ये सोडायचं. तेल तापलं आहे. आता हे आहे ना मच्छी ही सर्व पिठामध्ये बुडवून आहे ना अशी. हे पिठामध्ये माहिती आहे ना मिरची पावडर टाकले, मीठ टाकलं आहे आणि हे पीठ खरं तांदळाचं आहे. असं त्या तेलामध्ये सोडायचं. यात जरा बारीक करते. हे ना सर्व मच्छी अशीच पिठामध्ये डुबवून आहे ना तेलात सोडायची. ही मच्छीला जागा होत नसली, 2-3 मच्छी राहिले आहेत ना टाकायचे, तर अशी एका साईडला करायचे आणि ती एका साईडला मग जागा झाली ना मग तिथे सोडायचे, कारण 2 मच्छीसाठी नंतर परत नको ठेवायला. सर्व मच्छी टाकून झाले. थोडा गॅस बारीक करते आणि ते मच्छी कशी जाड आहे ना म्हणून त्याच्यावर झाकण ठेवते. प्रत्येक मच्छीवर नाही झाकण ठेवायला लागत. 2 मिनटं झाकण ठेवते. गॅस फास्ट आहे, मग जरा 1 मिनटासाठी झाकण काढून बघते. मस्त वाफ लागली आहे. अशी आता एका बाजूला करून आहे ना असं आडवं भांडं करून असं सोडायचं आणि उलटे फिरवायचे. हे सर्व आहे ना असे फिरवून घ्यायचे. आता परत ह्याच्यावर आहे ना परत झाकण मारून ठेवते. गॅस जरा फास्ट करते. एकदम फास्ट नाही करायचा, म्हणजे मीडियम ठेवायचा. आता गॅस बारीक करते आणि झाकण खोलून बघते. मस्त मच्छी शिजली आहे. आणि आता कशी गोल भाजून घ्यायची आहे.
अशी एका बाजूला करून अशी एका बाजूला करून भाजून घ्यायची एक सेकंदने. मच्छी छान झाली आहे तर गॅस बंद करते. म्हणजे भांडं एका कुटीवर करून सगळं आता मच्छी काढते. हे आता तेल, मच्छीचं तेल आहे ना, ते तुम्ही म्हणाले मग आता मच्छी आता एवढं तेल उरलं आहे, आता हे कमी आहे. पण कधी कधी मच्छीमध्ये आहे ना तेल जास्त असतो. ते काय करायचं, तेल फेकून नाही द्यायचं. मच्छीचं कालवण करायचं असलं ना तर त्याच्यामध्ये ते तेल ओतायचं. ते तेल ओतलेलं ते मच्छीचं कालवण पण इतकं सुंदर लागतं ना, छान लागतं ते. मग तेल फुकट नाही घालवायचं. आणि मच्छीचं कालवण करायचं नसेल ना तर तेल वाटीत आहे ना काढून ठेवायचं. टोल मच्छीची फ्राय मस्त झाली आहे, एकदम छान झाली आहे आणि तुम्ही करा.